મુંબઈના મત્સ્ય ઉદ્યોગ અને બંદર વિકાસ મંત્રી નિતેશ રાણે ચંદ્રપુર પહોંચ્યા હતા। મહાકાળી મંદિરમાં શીશ નમાવ્યું। માછીમારોના વિકાસ અર્થે યોજાયેલી બેઠકમાં હાજર રહ્યા હતા। બેઠક બાદ નિવેદન આપતા જણાવ્યું હતું કે માછીમારોના તમામ પ્રશ્નો રજૂઆત કરવામાં આવી રહી છે। આગામી સમયમાં સંતોષકારક કામગીરી થાય તે દિશામાં પગલાં લેવાશે તેવી ખાતરી પણ આપવામાં આવી છે। ही बैठक महत्त्वाची होती। काही शिस्त लावण्याची गरज आहे। अतिक्रमण झालेली आहे, गाळ काढण्याचं आहे। अगर आपल्याला राज्याचं उत्पादन वाढवायचं असेल तर गोड्या पाण्याच्या मासेमारीवर आपल्याला प्रामुख्याने जास्त लक्ष द्यायला लागेल आणि तेच माझं खातं यापुढे देणार आहे। यांचे सगळ्यांचे विषय ऐकल्यानंतर मॅडमचं मार्गदर्शन आम्हा लोकांना मिळालेलं आहे। आता येणाऱ्या कालावधीमध्ये जे काही निर्णय अपेक्षित आहेत ते वेळेत घेतले जातील, शिस्त पद्धतीने घेतले जातील। अतिक्रमण हे आमच्या हक्काच्या जागेवर असल्यामुळे संबंधित खात्याला ते वेळेत काढायलाच लागतील आणि म्हणून ह्या सगळ्याचं नियोजन आम्ही जिल्हास्तरीय आणि मंत्रालय स्तरावर करू आणि येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला कामामध्ये आणि उत्पादनामध्ये आणि मच्छीमारांच्या समाधानामध्ये निश्चित पद्धतीने फरक दिसेल।